औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. मुख्यमंत्र्यांच्या फोननं नाही तर सर्व नेत्यांशी चर्चा करून बारामतीत उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा निर्णय घेतल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं आहे. पाहूयात. मुख्यमंत्र्यांचा जो आलेला फोन आहे त्याच्या अनुषंगाने हा निर्णय घेतलेला नाही. एकंदरीत एखादा नेता अपघातात जाणं आणि त्यांच्या पक्षाच्या सर्व नेत्यांनी आम्हाला पक्षाच्या विरोधात तिच्या अखत्यारीतला आहे, त्यामुळे प्रदेश काँग्रेस कमिटी घेईल तोच निर्णय अंतिम राहील. हे जेव्हा सुनेत्राताईंना जेव्हा सांगितलं त्यावेळेस हा संपूर्णतः विषय हा महाराष्ट्रातल्या सर्व नेत्यांशी ही चर्चा केल्यानंतर एक वाक्यता आमची जी झाली ती विचार करायला हरकत नाही. अध्यक्ष म्हणून तुम्ही निर्णय घ्या आणि लढत असाल तर संपूर्ण काँग्रेस आपल्या पाठीशी राहील. ही दिलेली जी गावी आहे हा सर्व घटनाक्रम जो आहे हा बराच बोलका आहे. आणि एवढंच नव्हे तर अजितदादांच्या अपघाताचा अनुषंगाने आमची घातपाताची जी संशय आहे तो देखील आम्ही व्यक्त वारंवार केलेला आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर गुन्हा दाखल व्हावा ही आमची केलेली जी मागणी आहे ती मागणी कर्नाटकाच्या काँग्रेस सरकारने कुठेतरी मान्य केलेली आहे. एवढंच नव्हे तर ही गुन्हा दाखल झाल्यावर तो महाराष्ट्रात ट्रान्सफर झालाय, मात्र मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पुढे काहीच करत नाही. सीआयडी जागची हलायला तयार नाही. झालेली जी भेट आहे त्या पार्श्वभूमीवर मी त्यांना लावलेला जो फोन होता त्या अनुषंगानं तातडीनं रोहित दादा हे बेंगलोरला गेले. काँग्रेस पक्षाचे आमचे प्रतिनिधी, आमचे वरिष्ठ जे प्रवक्ते आहेत अतुल लोंढे हे त्यांच्यासोबत आम्ही त्या ठिकाणी पाठवले. आणि आमचे काँग्रेसचे समन्वयकाच्या भूमिकेमध्ये विजय कुमारजी माजी आमदार, राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे कर्नाटकचे अध्यक्ष, माजी उपमुख्यमंत्री धर्मेंद्र सिंगजीचे चिरंजीव ते या सर्व प्रक्रियेत आहे. गृहमंत्र्यांशी देखील चर्चा त्यांची त्याच दिवशी म्हणजे 9 तारखेलाच झाली. आणि गृहमंत्र्यांनी या संदर्भात हा विषय शेवटापर्यंत घेऊन जायला पाहिजे आणि हा तपास आम्ही करूच. आणि त्या ज्या आवश्यक त्या सूचना त्या देऊ. कुठे न्यायालयीन प्रक्रियेचा आधार घेता येऊ शकतो का ही देखील चाचपणी आजच्या शिष्टमंडळाने केली आहे, काँग्रेस पक्षाने केली आहे. आणि ही बाब अधिक पुढे घेऊन जाण्याच्या अनुषंगानं DK शिवकुमारजी जे उपमुख्यमंत्री आहे त्यांच्याशी देखील आपण बोलून घ्या अशा प्रकारची देखील एक सूचना कुठेतरी शिष्टमंडळाकडून आली. गृहमंत्र्यांनी देखील तशा प्रकारची एक अपेक्षा आणि सूचना व्यक्त केल्यानंतर मी लगोलग DK शिवकुमारजींशी पण बोललो आणि DK शिवकुमार साहेबांना कालच या अजितदादांच्या अपघाताच्या घातपाताच्या अनुषंगानं तपासाच्या अनुषंगानं आम्ही त्यांच्याशी देखील DK शिवकुमारांशी बोललो. मात्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे काही बोलायला तयार नाही आणि अजितदादांचा संपूर्ण पक्ष हा सत्तेत सहभागी असताना तोही काही बोलत नाही. यावर मी महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे एवढंच या निमित्ताने सांगेल.